infinity. I love you for infinity. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव जे मित्रांनो मयूर क्रिएशन स्टेटस. तर मित्रांनो, जो आपला आजचा व्हिडिओ आहे तो एकदम स्पेशल आहे. फुल खतरनाक व्हिडिओ एडिटिंग झाले, शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ नक्कीच बघा. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, जसं तुम्ही डेमो व्हिडिओ आपला बघितला तसा व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला एक ॲपची गरज लागेल आणि तो ॲप तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. तर बघू शकता आपल्या स्क्रीनवर तुम्हाला अलाइट मोशन ॲप दिसत आहे. तर सिंपल ते अलाइट मोशन जो ॲप आहे तो तुमचा तुम्ही ओपन करून घ्या. मी माझं ओपन करून घेतलं इथे. त्यानंतर अलाइट मोशनमध्ये जे मी तुम्हाला प्रिसेट देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला 2 प्रिसेट भेटेल, बिटमार्क प्रिसेट लिंक आणि शेक इफेक्ट प्रिसेट लिंक. तर मित्रांनो, दोन्ही प्रिसेट तुम्हाला इनपुट करून आपल्या अलाइट मोशनमध्ये घेऊन टाकायचे आहेत. त्यानंतर मटेरियल वगैरे आहे ते डिस्क्रिप्शनमध्येच भेटेल तुम्हाला. जास्त काय नाही, प्रिसेट वगैरेच असणार आहे, मटेरियल असणार आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील. त्यानंतर खाली प्लस आहे, प्लसच्या साईडला मित्रांनो प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट राहायचे वरचे 2 मी प्रिसेट तुम्हाला सिलेक्ट करून दाखवतो. त्यानंतर 1 नंबरचा जो प्रिसेट आहे तो आपण आपला ओपन करून घेऊया. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तर इथे बघू शकता ऑलरेडी मी फोटो ॲड केलेत. फक्त तुम्हाला जर तुमचे फोटो चेंज करायचे असतील तर फोटो कसं चेंज करायचं तुम्हाला शिकवतो. तर मित्रांनो, काय करायचं आहे, तर पहिल्यांदा स्टार्टिंगला यायचं आहे. ग्रुप नंबर 2चा जो लेअर आहे त्यावर असं क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुप राहायचं आहे मित्रांनो. पुन्हा एक ग्रुपचा लेअर भेटेल तुम्हाला, बघू शकता. त्या ग्रुपचा लेअर पुन्हा क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपवर पुन्हा येऊन जायचं आहे. त्यानंतर खाली फोटोचा लेअर तुम्हाला दिसत आहे, तर या फोटो लेअर असं क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे कलर अँड फिलचे ऑप्शन यायचे, जो आपल्या नावाचा ऑप्शन आहे यावर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर 1 मिनिटात फक्त तुमचा फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. वरती प्लसवर क्लिक करून टाकायचं. तर बघू शकता जो आपला फोटो आहे इथे चेंज झालेला येईल तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, सेम पद्धतीने दुसरा फोटोसुद्धा तुम्हाला असाच प्रकारे चेंज करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, पटकन चेंज करून घ्या आपण इथे फोटो दोन्ही. तर मित्रांनो, दोन्ही फोटो तुम्हाला असे सेम चेंज करून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं आहे, तर 9 सेकंद 16च्या वेळ राहायचे, प्लसवर क्लिक करायचे. मीडियाचे ऑप्शन यायचे मित्रांनो, एक करून. जसं मी ते फोटो ॲड करतो आहे तसेच सर्व जे फोटो आहेत तुम्हाला एक करून काय करायचं आहे, ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपण पटकन काय करूया मित्रांनो, पटकन ॲड करून घेऊया इथे. तर मित्रांनो, ते बघू शकता सर्व फोटो आपल्या चेंज करून झालेत. तर इथे बघू शकता मित्रांनो, चेंज करून झाल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे. आणि मित्रांनो, स्टार्टिंगला आल्यानंतर एक सांगायचं विसरून गेलो की आजचा व्हिडिओ मित्रांनो दोन्ही बनवू शकतं, म्हणजे बॉईज आणि गर्ल्ससाठी दोघांसाठी आजचा व्हिडिओ आहे. तर दोघांनी पटकन एक लाईक करून टाका मित्रांनो. त्यानंतर काय करायचं, फोटो ॲड करून झाल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे. मीडियाचे ऑप्शन यायचे, जो एक पेन दिला हा पेन जे ॲड करायचं तुम्हाला, शेवट पण त्याची लेअर वाढून टाकायचं सिंपली. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आहे. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियाचे ऑप्शन यायचे आणि एक बॉर्डर पेन जी तुम्हाला दिली असेल ती ॲड करून टाकायची सिंपली अशी. तर मित्रांनो, एवढं काम तुमचं तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तर मित्रांनो तुम्हाला जे आता इफेक्ट लावायचे फोटोला, मगाशी आपण जे फोटो ॲड केले तर त्या फोटोला इफेक्ट लावायचे. त्यासाठी बॅक यायचं आणि नंतर शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये जायचं. एकच फोटो दिला आहे, या फोटोचा इफेक्ट कॉपी करण्यासाठी लेअरवर क्लिक करायचं फोटोच्या. त्यानंतर इफेक्टचे ऑप्शन यायचे, 3 हटायचे, कॉपी करायचं. नंतर बॅक यायचं मित्रांनो. मेन प्रोजेक्ट आपला जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर डायरेक्ट पुढे यायचं आणि पुढे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कुठे यायचं, तर जिथून पहिला फोटो आपला स्टार्ट होतो द्यायचं. पहिल्या फोटोवर असं क्लिक करायचं, इफेक्टचे ऑप्शन यायचे, 3 डॉट राहायचे मित्रांनो. कॉपी केलेलं इफेक्ट सिंपली असं पेस्ट करून टाकायचं. तर इफेक्ट आल्यानंतर जो काय तुम्हाला असं दिसेल, तर जे सर्व आपण मगाशी फोटो ॲड केले त्या सर्व फोटोला काय करायचं आहे, जो मी एक इफेक्ट शेक इफेक्ट दिला आहे तो लावून टाकायचा सिंपली. तर आपण काय करूया मित्रांनो, पटकन काय करूया, सर्व फोटोला हा इफेक्ट जो दिला आहे मी तो लावून टाकतो इथे. तुम्ही पण लावून घ्या तुमच्या फोटोला सर्व. तर इथे बघू शकता सर्व फोटोला आपला इफेक्ट लावून झाला आहे. आणि त्यानंतर इफेक्ट लावल्यानंतर जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला असं दिसेल. त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करू शकता. तर सेव्ह करण्याच्या आधी मित्रांनो सांगतो की चॅनल आपला जर फर्स्ट टाइम झाला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि चांगलीशी कमेंटसुद्धा करा की आजचे व्हिडिओ कसं झाले ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करायचा असेल तर वरती सेटिंगच्या साईडला शेअरचं ऑप्शन बघू शकता, त्यावर क्लिक करायचं आहे, व्हिडिओ सिलेक्ट करून ठेवायचं आहे. त्यानंतर खाली एक्सपोर्टवर क्लिक करून टाकायचं सिंपली. त्यानंतर एक्सपोर्ट झाल्यानंतर तुमचा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून टाकायचा मित्रांनो.